हॅलो एव्हरीवन, दिस इज स्नेहल. तर आज आपण बघणार आहोत काली लिनक्स मधले काही हँड्स ऑन हॅकिंग. तर आता सध्या तरी आपला अजेंडा आहे, 3 अजेंडा आहेत. जसं की फर्स्ट आहे आपल्याला VM ऑडिटर स्कॅन करायचं आहे. दुसरं आहे की आपल्याला त्याच्यावरती किती रनिंग सर्व्हिसेस आहेत त्या फाइंड आउट करायच्या आहेत. म्हणजे त्या VM बद्दल आपल्याला जितक्या डिटेल्स फाइंड आउट करता येतील तितक्या डिटेल्स आपण फाइंड आउट करणार आहोत. आणि तिसरं आहे की आपण FTP सर्व्हिस मधले 2 वीकनेस एक्सप्लॉइट करणार आहोत. सो लेट्स गो. तर ही काली लिनक्स आहे आणि माझ्याकडे आता सेकंड ऑप्शन आहे की हे विंडोजची मशीन आहे. मग ट्रायलसाठी घेतली आहे. तर फर्स्ट आहे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे इफ कॉन्फिग. ओके, इफ कॉन्फिगने आपण आपला आयपी ॲड्रेस म्हणजे ह्या मशीनचा काली लिनक्सचा आयपी ॲड्रेस आपण फाइंड आउट केलाय. सो ही रेंज आपण एक फाइंड आउट केली आहे. तर आता मला समजा एनमॅप मला एखादी सिस्टम स्कॅन करायची आहे. सो जर मला एखादी सिस्टम स्कॅन करायची आहे, तर त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे? तर मी एनमॅप यूज केला पाहिजे. सो एनमॅप म्हणजे काय? तर एनमॅपमध्ये आपण पोर्ट स्कॅनिंग किंवा OS स्कॅनिंग वगैरे करू शकतो. सो एनमॅप इन काली लिनक्स. तर हे पाहिलं तर आपल्याला इथे एनमॅप बद्दल डिटेल्स दिसतात. तर आपण स्कॅनिंगसाठी यूज करतात हे टूल. सो आपण एनमॅप हे ऑप्शन हे करूयात. एंटर केलं मी एनमॅप. सो इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स दिसतील की ज्याच्यात एनमॅप आपण कशा प्रकारे यूज करू शकतो. तर त्याचा हा फॉर्मॅट आहे एनमॅप. स्कॅन टाइप इज एस, ऑप्शन्स आणि टार्गेट स्पेसिफिकेशन. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला समजा नेक्स्ट ऑप्शन आहे की आपल्याला OS डिटेक्शन, OSचे डिटेल्स हवेत. तर आपण -O घेणार आहोत आणि त्या VMचे IP ॲड्रेस घेणार आहोत. सो फर्स्ट आपल्याला रेंज माहीत आहे की आपल्याला इफ कॉन्फिग करून आपण जी रेंज फाइंड आउट केली आहे माझ्या सिस्टमचं, ती आहे 192, 168, 174, 129. सो एनमॅप ही माझी रेंज आहे. आता मी स्कॅन करते 1 to 254. तर तुम्ही एंटर केलंय. हे स्कॅनिंग स्टार्ट झालंय. तर आता तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन्स मिळतील. ओके, स्कॅन आता झालंय. तर आता ही जी आहे ती माझी सिस्टम आहे. लाइक ती काली लिनक्स आहे आणि ही जी नवीन एनमॅप स्कॅनिंग आलंय ते आपली VM आहे. तर आपल्याला फर्स्ट अजेंडा झाला की आपल्याला एक फाइंड आउट करायची होती VM. सो आपल्याला ती मिळाली. सो याच्यावर कुठल्या सर्व्हिसेस आहेत? FTP आहे, 445 आहे, 445 SMB. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. पण आता समजा मला या पर्टिक्युलर सिस्टम बद्दल, VM बद्दल जर जास्त इन्फॉर्मेशन हवी असेल, तर मला कशी मिळू शकते? तर माझा IP ॲड्रेस आता आहे या सिस्टमचा VMचा 130. सो -O जसं आपण मगाशी बघितलेलं कॅपिटल O. तर ओके, याच्यासाठी रूट प्रिव्हिलेजेस लागणार आहेत. सो सुडो पासवर्ड खाली. ओके. आता हे ह्या स्कॅनिंगसाठी थोडा वेळ लागतो. सो ओके, आपण पाहूयात. ओके. आपल्याला ह्याच्याबद्दल माहिती आली आहे. सो इथे बघितलं तर ह्या सर्व्हिसेस हे पोर्ट्स ओपन आहेत. नंतर खाली बघितलं तर ती कुठली सिस्टम आहे? तर Microsoft 7 आहे. आणि OS डिटेल्स पाहिले तर OS डिटेल इज SP1. ओके. तर आता सध्या तरी आपले जे आपण ठरवल्यापैकी 2 अजेंडा आहेत ते कंप्लीट झालेत. जसं की स्कॅन नेटवर्क टू फाइंड द ऑडिटर VM आणि दुसरं म्हणजे रनिंग डिटेल्स. आता तिसरं आपल्याला करायचं आहे FTP सर्व्हिस फाइंड आउट करायची आहे. तर आता आपण ते फाइंड आउट कसं करू शकतो? तर
यासाठी आपल्याला फर्स्ट बघायला लागेल, की ॲक्चुअली हे व्हल्नरेबल आहे का? तर आपण पहिलं जे वीकनेस फाइंड आउट करतो ते एनॉनिमस लॉगिन फाइंड आउट करतोय. तर एनॉनिमस लॉगिन म्हणजे काय? जनरली युजर्स एनॉनिमस ह्या वर्डने लॉगिन करू शकतात विथआऊट पासवर्ड. तर आपल्याला जेव्हा एल-एस ही एक लोकेशन आहे जिथे तुम्हाला स्क्रिप्ट मिळू शकतात Nmapच्या. सो इथे ह्या खूप साऱ्या स्क्रिप्ट आहेत. ह्या स्क्रिप्ट यूज करून आपल्याला कळू शकतं की ते पर्टिक्युलर सिस्टम व्हल्नरेबल कुठल्या गोष्टीसाठी आहे. तर आता आपण बघणार आहोत एफ-टी-पी साठी. सो एफ-टी-पी हे काय आहे? तर आता इथे एफ-टी-पी मध्ये एवढ्या सगळ्या व्हल्नरॅबिलिटीज साठी स्क्रिप्ट आहेत. तर आता आपण हे बघतोय अनॉनिमस साठी. ठीक आहे. तर आता आपण हे कसं यूज करू शकतो? तर अगेन Nmap फक्त हे केलं तर आपण स्क्रिप्ट्स यूज करू शकतो. सो हिअर हा जो फॉर्मॅट आहे आर्ग्युमेंट्स एंड ऑल तर अशा प्रकारे आपण स्क्रिप्ट यूज करू शकतो. सो Nmap मायनस स्क्रिप्ट अनॉनिमस आणि हा माझा व्हीएमचा जो ऑडिटर व्हीएम आपल्याला फाइंड आउट झाली आहे त्याचा पासवर्ड आपण टाकलाय. सो मी एंटर करतेय. ओके. सो आपल्याला कळतंय की हां, एनॉनिमस लॉगिन अलाउड आहे. तर मग आता हे लॉगिन कसं करता येईल आपल्याला? तर ह्याच्यासाठी आपल्याला एकतर FileZilla हे ॲप्लिकेशन लागेल. सो FileZilla कसं आपण डाउनलोड करू शकतो? एकतर माझ्याकडे ऑलरेडी FileZilla इथे आहे. FileZilla. ओके. आणि जर तो तुमच्याकडे नसेल, तर तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही sudo apt इन्स्टॉल FileZilla ही FileZilla ही कमांड यूज करून तुम्ही इन्स्टॉल करू शकता. बट आता सध्या तरी माझ्याकडे FileZilla असल्यामुळे मी FileZilla वापरते. सो ह्याच्यात आपण कसं करू शकतो 192.168 174.129 सॉरी 130 हा माझ्या सिस्टम व्हीएमचा आय-पी आहे आणि बस. ओके. आता मी क्विक कनेक्ट करते. तर इथे बघू शकता की मी या पर्टिक्युलर सर्व्हरवरनं या सगळ्या गोष्टी बघू शकते. तर आता इथे पाहिलं तर इथे हॅकर्स, जेपीजी, क्रेट्स अशा काही इन्फॉर्मेशन आपल्याला दिसतात. तर आता आपल्याला जी नेक्स्ट व्हलनरॅबिलिटी आहे, आता इथे पाहिलंत, इथे ही फाईल सक्सेसफुली डाउनलोड. सो इथे जर बघितलं फॉर एक्झाम्पल ओके, कॅन्सल. तर मी आता काय करणार आहे, ही जी फाईल आहे ती व्ह्यू ओके, बघायची आहे मला ती आता फाईल. सो मी मग कॉपी करून घेते. कशामध्ये? होममध्ये. कॉपी. फाईल क्रिटिकल ट्रान्सफर ओके. हे न्यू फोल्डरच आपण इकडे ट्रान्सफर करूयात. कुड नॉट बी ट्रान्सफर ओके. पण बघूयात का नाही ट्रान्सफर होत आहे. पण परत एकदा करूयात मे बी. ओके, क्लोज FileZilla. 192.168.174.130 anonymous. ओके. ठीक आहे. आता आपल्याला या खाली फोल्डरमध्ये FTP नावाचं आहे. ऑलरेडी आहे. ओके. सो आपण इथे करूयात. डेस्कटॉप
कॉपी करूयात. आय थिंक डाउनलोडही करू शकतो आपण. तर डाउनलोड करूयात. ओके. ही फाईल आली इथे. ठीक आहे. आता ही कुठे आहे? डेस्कटॉपमध्ये आहे. ठीक आहे. डेस्कटॉप आणि डेस्कटॉपमध्ये. सो आता आपण बघूयात ही ग्रेड फाईल आली आहे. सो माझ्याकडे आता ही जी ग्रेड फाईल आली आहे. सो मी ओपन केली तर इथे मला युजर नेम दिसतोय. तर आपल्याला युजर नेम क्रॅक करायचा, त्याचा पासवर्ड फाइंड आउट करायचा. सो आपण पासवर्ड कसा फाइंड आउट करू शकतो? तर आपल्याकडे एक हे आहे